हाय एव्हरीवन, आपण काल 12th बायोलॉजीचा 6 टॉपिक स्टार्ट केला होता, दॅट इज प्लांट वॉटर रिलेशन. त्यामध्ये आपण बेसिक गोष्टी शिकलो होतो, वॉटरच्या प्रॉपर्टीज, मग वॉटर कसं काय कंडक्ट होतं, या सगळ्या बेसिक गोष्टी आपण शिकलो होतो. आणि जे प्रोसेसेस आहे ज्याने वॉटर प्लांटमध्ये कंडक्ट होतं, दॅट इज इम्बिशन, डिफ्युजन अँड ऑस्मॉसिस, इथपर्यंत आपण काल कंप्लीट केला होता. आता आपण सामोरचा टॉपिक कंटिन्यू करू. आता आपला फर्स्ट टॉपिक आहे दॅट इज ऑस्मॉटिक प्रेशर. काल आपण ऑस्मॉसिस शिकलो होतो. मग त्या ऑस्मॉसिसने जी प्रेशर जनरेट होतं, मी आधीच सांगितलं होतं, एखादी गोष्ट फ्लो होत आहे दॅट मीन्स इट कॅरीज प्रेशर. सो ऑस्मॉसिसमध्ये वॉटर फ्लो होत असतं. मग आता फ्लो होत आहे तर प्रेशर तिथे असणारच. मग जे ऑस्मॉसिसने प्रेशर क्रिएट होतं दॅट इज ऑस्मॉटिक प्रेशर. प्रेशर ड्यू टू ऑस्मॉसिस इज ऑस्मॉटिक प्रेशर. मग हे प्रेशर जे ऑस्मॉसिस प्रेशर आहे, ऑस्मॉटिक प्रेशर आहे, सॉल्वंटचा जो फ्लो आहे त्याला स्टॉप करतं. मीन्स स्टॉप द एंट्री ऑफ सॉल्वंट इन द मॉलिक्यूल. दॅट इज प्रेशर ऑफ सोल्युशन इन अपोजिट डिरेक्शन. म्हणजे हे ऑस्मॉटिक प्रेशर आहे ते प्रेशर ऑफ सोल्युशनच्या अपोजिट डिरेक्शननी वर्क करतं. दॅट इज स्टॉप द एंट्री ऑफ सॉल्वंट इन द मॉलिक्यूल. जे प्रेशर ऑफ सोल्युशन आहे ते एंट्री अलो करत असतं, बट जे ऑस्मॉटिक प्रेशर आहे ते सॉल्वंटची एंट्री स्टॉप करत असतं मॉलिक्यूलमध्ये येण्यासाठी. देन ऑस्मॉटिक प्रेशरमध्ये एक छोटासा थेरम आयदर फॉर्म्युला आहे, लक्षात शॉर्ट आहे, पटकन लक्षात राहतं. दॅट इज DPD. आपण DPD आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं. दॅट इज डिफ्युजन प्रेशर डिफिशिएट इज इक्वल्स टू OP मायनस TP. दॅट इज ऑस्मॉटिक प्रेशर मायनस turgor pressure. So in some cells TP is equals to W, that is W means wall pressure. So मग आता TP is equals to W आहे तर TPच्या जागेवर मग इथे W येणार. सो फॉर्म्युला विल बिकम्स DPD is equals to osmotic pressure minus wall pressure. सो इन फ्लॅसिड सेल काल आपण बघितलं, एक्झोऑस्मॉसिसमध्ये फ्लॅसिडिटी ही जी एक कंडिशन आहे ती क्रिएट होते. मग जे सेल फ्लॅसिडिटी शो करतात त्यामध्ये TP 0 राहतो, बट DPD प्रेझेंट असतो. सो DPD इज इक्वल्स टू OP इन फ्लॅसिड सेल्स. अँड इन टर्जिड सेल्स DPD 0 राहणार, दॅट इज डिफ्युजन प्रेशर डिफिशिएट 0 राहतो, बट टर्गर प्रेशर तिथे प्रेझेंट असतो. तो टर्गर प्रेशर इज इक्वल्स टू ऑस्मॉटिक प्रेशर. सो आपण ऑस्मॉटिक प्रेशरमध्ये काय बघितलं? फर्स्ट डेफिनेशन, दॅट इज प्रेशर ड्यू टू ऑस्मॉसिस इज ऑस्मॉटिक प्रेशर. मग हे अपोजिट डिरेक्शनने वर्क करतं प्रेशर ऑफ सोल्युशनच्या. मग DPD इज इक्वल्स टू OP मायनस TP. मग TP इज इक्वल्स टू WP असतो. सो DPD इज इक्वल्स टू OP मायनस WP. देन इन फ्लॅसिड सेल्स TP इज इक्वल्स टू 0. मग TP 0 आहे तर ऑब्वियसली W 0 होणार. मग WP 0 झाला तर फॉर्म्युला विल रिमेन्स DPD is equals to OP. And in turgid cell DPD is equals to 0, means DPD is equals to 0. So that is WP is TP. So TP मग हे इकडे गेलं तर हे पॉझिटिव्ह होणार. सो TP is equals to OP, that is TP is equals to OP. सो आपण हे बेसिक शिकलो ऑस्मॉटिक प्रेशरमध्ये. नेक्स्ट दोन छोट्या कन्सेप्ट्स आहे, दॅट इज इम्पॉर्टन्स ऑफ TP अँड इम्पॉर्टन्स ऑफ ऑस्मॉसिस. काही नाही, बस एकेकाला यांच्या कन्सेप्ट्स आहे, वाचून घेतलं तरी लक्षात राहतं. दॅट इज इम्पॉर्टन्स ऑफ TP मीन्स टर्गर प्रेशर. काय इम्पॉर्टन्स आहे? दॅट इट प्रोव्हाइड स्ट्रेच टू द सेल अँड टिश्यूज ऑफ द प्लांट, सपोर्ट टू द नॉन वुडी टिश्यूज, देन फ्लॅसिटेट्स ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ द स्टोमाटा. देन इम्पॉर्टन्स ऑफ ऑस्मॉसिस, जे काही मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज होतात प्लांटमध्ये त्याच्यासाठी ऑस्मॉसिस हा इम्पॉर्टंट असतो. इट मे बी आयदर ॲब्झॉर्प्शन ऑफ वॉटर, मेंटेनिंग टर्जिडिटी ऑफ सेल, एक्सचेंज ऑफ गॅसेस, ह्या ज्या काही मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज आहे ज्या प्लांटमध्ये होतात त्यासाठी ऑस्मॉसिस इम्पॉर्टंट आहे. दे नेक्स्ट एक कन्सेप्ट आहे डिफ्युजनशी रिलेटेड, दॅट इज फॅसिलेटेड डिफ्युजन. सो व्हॉट इज न फॅसिलेटेड डिफ्युजन? आपण डिफ्युजन शिकलो होतो. डिफ्युजन मीन्स जे सोल्यूट ऑफ सॉल्वंट पार्टिकल्स आहे ते सेल वॉल आणि प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या आतमध्ये एंटर करतात. सो आता असे काही पार्टिकल्स आहे, आपण आधी शिकलो की सेल वॉल ही परमिएबल आहे,
बट जी प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे ही सिलेक्टिवली परमिएबल आहे. सो जे काही इम्पॉर्टंट मॉलिक्युल्स आहेत जे प्लाझ्मा मेम्ब्रेनमध्ये डिझॉल्व्ह होणार तेच आतमध्ये पास होणार. मग जे असे पार्टिकल्स जे तिथे डिझॉल्व्ह होणार नाही सो ते कसे काय मग सेलच्या आतमध्ये ट्रान्सफर होणार. सो त्यासाठी एक कन्सेप्ट आहे दॅट इज फॅसिलेटेड डिफ्युजन. मीन्स एक मीडिएटर असतो ज्या मीडिएटर थ्रू जे पार्टिकल्स आहे ते कॅरी केले जातात फ्रॉम प्लाझ्मा मेम्ब्रेन टू द सायटोप्लाझम. सो पॅसिव्ह ॲब्झॉर्प्शन ऑफ सोल्यूट व्हेन मिडिएटेड बाय कॅरियर. जेव्हा एखादा कॅरियर ते डिफ्युजन और ते ॲब्झॉर्प्शन मिडिएट करतो त्या मिडिएटर थ्रू ते सोल्यूट पार्टिकल्स सॉल्वंट पार्टिकल्स टू द सायटोप्लाझम कॅरी केले जातात. अशा टाईपच्या डिफ्युजनला फॅसिलेटेड डिफ्युजन म्हणतात. सो प्लाझ्मा मेम्ब्रेनचं जे स्ट्रक्चर आहे ते लिपोप्रोटीन्स अमायनो ॲसिड्स आणि सगळं बाइंडेड आहे. सो जे पार्टिकल्स प्रोटीनमध्ये डिझॉल्व्ह होत नाही त्यासाठी जे प्रोटीन्स प्रेझेंट आहे प्रोटीन मॉलिक्युल्स जे प्रेझेंट आहे सम प्रोटीन मॉलिक्युल्स त्यांना कॅरी करतात आणि ते आतमध्ये घेऊन जातात. या प्रोसिजरमध्ये जे सॉल्वंट और सोल्यूट पार्टिकल्स आहे यांची एनर्जी यूज होत नाही. ते विदाउट लुझिंग ऑफ फ्री एनर्जी ते इझिली आतमध्ये ट्रान्सफर होतात. बट या प्रोसिजरसाठी जो मेन इम्पॉर्टंट गोष्ट आहे दॅट इज कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट इज मस्ट. फॅसिलेटेड डिफ्युजनसाठी कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट असणं त्या सेलमध्ये इज मस्ट इम्पॉर्टंट. सो हे छोटी कन्सेप्ट आहे दॅट इज फॅसिलेटेड डिफ्युजन. फॅसिलेटेड डिफ्युजन मीन्स एका मीडिएटर थ्रू जे सोल्यूट पार्टिकल्स आहे ते कॅरी केले जातात. त्यासाठी मीन्स जे सोल्यूट पार्टिकल डिझॉल्व्ह होणार नाही सेल वॉलमध्ये ते सोल्यूट पार्टिकल्स जे सेलसाठी इम्पॉर्टंट आहे पण डिझॉल्व्ह होत नाही सो त्यांना कॅरियर थ्रू ट्रान्सफर केले जातं इंटू द सेल. यासाठी कॉन्सन्ट्रेशन ग्रॅडियंट मस्ट असतो. सो आपण ऑस्मोटिक प्रेशर बघितलं, दोन छोट्या कन्सेप्ट दॅट इज इम्पॉर्टन्स ऑफ TP अँड इम्पॉर्टन्स ऑफ ऑस्मोसिस बघितलं अँड देन फॅसिलेटेड डिफ्युजन बघितलं. द नेक्स्ट आवर टॉपिक इज वॉटर पोटेन्शियल. तुम्ही केमिस्ट्री और आयदर फिजिक्समध्ये थर्मोडायनामिक्स जे थेरम्स आहेत जे पॉस्ट्युलेट्स आहे ते शिकला असेल. त्यामध्ये एक असंही पॉस्ट्युलेट आहे दॅट इज डेफिनाइट अमाऊंट ऑफ फ्री एनर्जी विच इज यूज टू डू वर्क. मीन्स एखाद्या गोष्टीला एक डेफिनाइट अमाऊंट ऑफ फ्री एनर्जी रिक्वायर्ड असते काही ना काही वर्क करायसाठी. सो ऑस्मोटिक मुवमेंट जे असतो त्यामध्ये ऑब्वियसली मुवमेंट आहे तर एनर्जी रिक्वायर्ड होणार. मग ती जी एनर्जी असते ते फ्री एनर्जीच्या फॉर्ममध्ये असते. मग ती फ्री एनर्जी इन केमिकल सिस्टीम जर ती फ्री एनर्जी केमिकल सिस्टीममध्ये असणार तर मग ती केमिकल पोटेन्शियल ॲज अ केमिकल पोटेन्शियल म्हणून ॲक्ट होणार. मग हे केमिकल पोटेन्शियल जर वॉटरचं असेल सो इट विल बी कॉल्ड ॲज वॉटर पोटेन्शियल. सो आपण थर्मोडायनामिक्सचा पोस्टुलेट डिस्क्राईब केला दॅट इज फ्री एनर्जी विच इज यूज टू डू वर्क. एखादी गोष्ट मूव्ह करत आहे एखादी गोष्ट वर्क करत आहे त्याला काही प्रमाणात फ्री एनर्जी रिक्वायर्ड असणार. आता ऑस्मोटिक मोमेंट आहे ऑब्वियसली तिथे एनर्जी असणार. मग ती एनर्जी इन द फॉर्म ऑफ फ्री एनर्जी ॲक्ट होते. मग ही फ्री एनर्जी जर केमिकल सिस्टीममध्ये असणार तर ऑब्वियसली इट कॉल्ड ॲज केमिकल पोटेन्शियल. मग हे केमिकल पोटेन्शियल जर वॉटरचं असेल सो इट विल बी नोज ॲज वॉटर पोटेन्शियल अँड इट इज डिनोटेड बाय साय. हे असं साईन असतं त्याचं दॅट इज साय. देन वॉटर पोटेन्शियल ऑफ प्रोटोप्लाझम इज इक्वल बट अपोजिट इन साइन टू DPD. सो आपण वॉटर पोटेन्शियल बघितलं. वॉटर पोटेन्शियल इज डिनोटेड बाय साय. देन वॉटर पोटेन्शियल ऑफ प्रोटोप्लाझम इज इक्वल्स बट अपोजिट इन साइन टू DPD. आपण प्रोटोप्लाझम बघितला की दोन सेलमध्ये जे गॅप प्रेझेंट असते दॅट इज प्रोटोप्लाझम. मग या प्रोटोप्लाझमचे जे वॉटर पोटेन्शियल आहे ते जे न्यूमरिकली इक्वल असतं DPDच्या बट साईनमध्ये अपोजिट असतं दॅट इज इट शोज निगेटिव्ह साईन और निगेटिव्ह व्हॅल्यू. सो दॅट इज वॉटर पोटेन्शियल ऑफ प्रोटोप्लाझम इज इक्वल बट अपोजिट इन साइन टू DPD. इफ DPD इज पॉझिटिव्ह देन वॉटर पोटेन्शियल ऑफ प्रोटोप्लाझम विल बी निगेटिव्ह. सो अँड इज ऑलवेज इन निगेटिव्ह व्हॅल्यू शो करतं ते वॉटर पोटेन्शियल ऑफ प्रोटोप्लाझम. मग त्याचं जे युनिट आहे दॅट इज बार पास्कल और ॲटमॉस्फिअर. हे वॉटर पोटेन्शियल ऑफ प्रोटोप्लाझमचे युनिट असतात. देन वॉटर पोटेन्शियल ऑफ प्युअर वॉटर इज ऑलवेज 0
अँड इफ एनी सॉल्यूट जेव्हा ॲड होतं त्यामध्ये तेव्हा त्याची व्हॅल्यू डिक्रीज होत जाते. मीन्स आता 0पेक्षा डिक्रीज होणार तर देन इट्स ऑब्वियसली निगेटिव्ह व्हॅल्यू असणार. सो दॅट इज वॉटर पोटेन्शियल ऑफ प्युअर वॉटर इज 0. आणि जेव्हा एखादी सोल्यूट त्यामध्ये ॲड केला जातो त्या टाईमला ती व्हॅल्यू डिक्रीज होते. देन इट हॅज निगेटिव्ह व्हॅल्यू. देन वॉटर ऑलवेज फ्लो फ्रॉम लेस निगेटिव्ह पोटेन्शियल टू मोर निगेटिव्ह पोटेन्शियल. दॅट इज लेस निगेटिव्ह मीन्स मोर पॉझिटिव्ह. सो लेस निगेटिव्ह पोटेन्शियल टू मोर निगेटिव्ह पोटेन्शियल. देन इथपर्यंत आपला वॉटर पोटेन्शियल हा पॉईंट कंप्लीट झाला. वॉटर पोटेन्शियलमध्ये काय बघितलं आपण? दॅट इज थर्मोडायनामिक्सच्या पॉस्टुलेट अकॉर्डिंग एक फ्री एनर्जी ॲक्ट असते एखाद्या वर्क करण्यासाठी. मग ती फ्री, आता ऑस्मॉटिक मुवमेंट आहे तर तिथे सुद्धा फ्री एनर्जी असणार. मग ती फ्री एनर्जी जर केमिकल सिस्टीममध्ये असेल तर ती फ्री एनर्जी मीन्स केमिकल पोटेन्शियल. आणि जर वॉटरचं जे केमिकल पोटेन्शियल असेल देन इट विल बी वॉटर पोटेन्शियल. वॉटर पोटेन्शियल ऑफ प्रोटोप्लाझम हे अपोजिट असतं न्यूमरिकली इक्वल असतं बट साईडमध्ये अपोजिट असतं DPDच्या. देन त्याचे युनिट्स पाहिले. मग वॉटर पोटेन्शियल ऑफ प्युअर वॉटर इज 0 बट जेव्हा त्यात सोल्यूट ॲड करतो तेव्हा ते डिक्रीज होतं. देन वॉटरचा जो फ्लो आहे तो ऑलवेज फ्रॉम लेस निगेटिव्ह पोटेन्शियल टू मोर निगेटिव्ह पोटेन्शियल असतो. देन नेक्स्ट द फॅक्टर अफेक्टिंग वॉटर ॲब्झॉर्प्शन. आता वॉटरचं ॲब्झॉर्प्शन शिकत आहोत आपण, तर काही फॅक्टर्स असतात जे वॉटर ॲब्झॉर्प्शनला अफेक्ट करतात. सो आपण ते बस 3 पॉईंट्स आहे बघून घेऊ. दॅट इज कॅपिलरी वॉटर. काल आपण शिकलो होतं वॉटरचे टाईप्स. त्यामध्ये आपण बघितलं की कॅपिलरी वॉटर हे एकच टाईप ऑफ वॉटर असते जे ॲब्झॉर्प्शनसाठी युजफुल असतं. मग त्या वॉटरमध्ये काही जर इफेक्ट आला तर ते डायरेक्टली इफेक्ट करतं वॉटर ॲब्झॉर्प्शनला. मग टेम्परेचरसुद्धा मॅटर करतं वॉटर ॲब्झॉर्प्शनसाठी. दॅट इज इट मस्ट बी इन अराउंड 20 डिग्री सेल्सिअस टू 30 डिग्री सेल्सिअस. देन जर सोल्यूट इन्क्रीज झाले तर रेट ऑफ ॲब्झॉर्प्शन डिक्रीज होतो. आणि जर ट्रान्सपिरेशनचा रेट वाढला तर ॲब्झॉर्प्शनचा रेट वाढतो. सो ट्रान्सपिरेशन मीन्स वॉट? जे वॉटर फ्लो होतं फ्रॉम रूट टू द ॲपेक्स दॅट इज ट्रान्सपिरेशन. मग ॲपेक्स नंतर ते रिलीज होतं. सो दॅट इज ट्रान्सपिरेशन. जर या ट्रान्सपिरेशन प्रोसेसचा रेट वाढला तर रेट ऑफ ॲब्झॉर्प्शन वाढतो. दॅट इज फॅक्टर अफेक्टिंग वॉटर ॲब्झॉर्प्शन. नाव बघू आपण 6.6 पॉईंट ऑफ द युनिट दॅट इज प्लाझ्मोलायसिस. सो व्हॉट इज प्लाझ्मोलायसिस? जेव्हा एक्झोऑस्मॉसिसमध्ये एखादी सेल आहे तो सेल जर आपण हायपरटोनिक सोल्युशनमध्ये ठेवला. आता एक्झोऑस्मॉसिस काय आहे आणि हायपरटोनिक सोल्युशन काय आहे कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं. एक्झोऑस्मॉसिस मीन्स व्हॉट? जेव्हा सोल्यूट और सॉल्वंटचे पार्टिकल्स आहे ते आउटसाइड द सेल मूव्ह होतात. आणि हायपोटोनिक सोल्युशन मीन्स जेव्हा सोल्युशन हे स्ट्रॉंग असतं आणि सॉल्वंट हा वीक असतो. दॅट इज हायपोटोनिक सोल्युशन. मीन्स जेव्हा एक्झोऑस्मॉसिसमध्ये असलेला सेल आपण हायपरटोनिक सोल्युशनमध्ये ठेवतो त्या टाईमला जी कंडिशन क्रिएट होते दॅट इज प्लाझ्मोलायसिस. आता एक्झोऑस्मॉसिस आहे तर ऑब्वियसली आपण काल शिकलो की एक्झोऑस्मॉसिसमध्ये फ्लॅसिडिटी हे कंडिशन शो होते. सो जे प्रोटोप्लास्ट आहे, प्रोटोप्लास्ट मीन्स 2 सेलमधली जी गॅप आहे ते श्रिंक होणार. ती श्रिंक झाली तर तिथे प्लेस क्रिएट होणार. ती प्लेस मीन्स ती गॅप आहे ते एक फिल्ड केली जाते. आउटर सोल्युशननी ती गॅप फिल्ड होते बिकॉज तिथे फ्लॅसिडिटी क्रिएट होते. दॅट इज त्या कंडिशनला फ्लॅसिड म्हणतात. सो प्रोटोप्लास्ट श्रिंक होणार. एक्झोऑस्मॉसिस तिथे आहे तर प्रोटोप्लास्ट श्रिंक होणार. मग तिथे सेल वॉल फ्लॅसिड शो करणार. आता तिथे गॅप क्रिएट होणार. दॅट इज फ्लॅसिड होणार तर ऑब्वियसली गॅप क्रिएट होणार. मग ती जी गॅप आहे प्रोटोप्लास्ट आणि सेल वॉलमधली ते एका आउटर सोल्युशननी फिल्ड केली जाणार. आता ती गॅप फिल्ड झाली बट ऑब्वियसली आपण एक्झोऑस्मॉसिस ही कंडिशन बघत आहोत. आता एक्झोऑस्मॉसिस आहे म्हणजे तिथे टर्गर प्रेशर 0 असणार बट DPD ॲक्ट होणार. सो दॅट इज टर्गर प्रेशर हा 0 असणार. सच सेल जर आपण हायपोटोनिक सोल्युशनमध्ये प्लेस केले, फर्स्ट आपण हायपरटोनिक सोल्युशनमध्ये सेल प्लेस केला होता. आता टर्गर प्रेशर 0 आहे
सो आता टर्गर प्रेशर 0 आहे, तर मग आपण हा सेल हायपोटोनिक सोल्युशनमध्ये प्लेस केला. सो हायपोटोनिक सोल्युशन मीन्स जिथे सोल्यूट हा स्ट्रॉंग असतो आणि सोल्युशन हे वीक असतं. सो हायपोटोनिक सोल्युशनमध्ये प्लेस केला तर ते सेल एंडो ऑस्मोसिस शो करणार. दॅट इज जे सोल्यूट पार्टिकल्स आहे ते आउटसाइड टू इनसाइड फ्लो होणार. दॅट इज एंडो ऑस्मोसिस. मग आता एंडो ऑस्मोसिस झालं तर ऑब्वियसली सेल टर्जिड होणार आणि टर्जिडिटी शो करणार. सो टर्जिडिटी शो करत आहे, फ्लो होत आहे, तर ऑब्वियसली तिथे टर्गर प्रेशर ॲक्ट होणार. सो ते टर्गर प्रेशर ऑस्मोटिक प्रेशरच्या इक्वल असतं. सो दॅट इज बेसिकली हाऊ द वॉटर फ्लोज. मीन्स हे जे प्लाझ्मोलिसिस प्रोसिजर आहे, या प्रोसिजर थ्रूच वॉटर फ्रॉम वन सेल टू अनादर सेल फ्लो होत असतं. दॅट इज पहिले सेल एक्झो ऑस्मोसिस कंडिशनमध्ये असणार, जिथे हायपोटोनिक सोल्युशनमध्ये तो सेल प्रेझेंट असणार. जर हायपोटोनिक सोल्युशनमध्ये सेल प्रेझेंट आहे तर ऑब्वियसली तिथे मीन्स फ्लॅसिडिटी असणार, तिथे वॉटरचं प्रमाण नसणार, तो वॉटरचं काहीच तिथे मॉलिक्यूल प्रेझेंट नाही आहे, तर ऑब्वियसली ते जे प्रोटोप्लास्ट आहे तो श्रिंक होणार. श्रिंक झाला मीन्स तिथे गॅप क्रिएट होणार. ती गॅप आउटर सोल्युशनने फिल्ड होणार. मग ती जी गॅप फिल झाल्यानंतर तो सेल आपण हायपोटोनिक सोल्युशनमध्ये प्लेस करणार. हायपोटोनिक सोल्युशनमध्ये प्लेस केला की तिथे एंडो ऑस्मोसिस ही कंडिशन क्रिएट होणार. एंडो ऑस्मोसिस झालं तर तिथे तो जो सेल आहे तो टर्जिड होणार. टर्जिड झाला तर ऑब्वियसली तिथे टर्गर प्रेशर ॲक्ट होणार आणि हे जे टर्गर प्रेशर आहे ते ऑस्मोटिक प्रेशरच्या इक्वल असतं. आता इथे टर्गर प्रेशर आहे तर ऑब्वियसली DPD हा 0 असणार. एक गोष्ट ऑलवेज लक्षात ठेवायची, टर्गर प्रेशर आणि DPD हे दोन अपोजिट कन्सेप्ट आहे. दॅट इज जिथे टर्गर प्रेशरची काही डेफायनाईट व्हॅल्यू असेल त्या टाईमला DPD हा 0 असणार आणि जेव्हा DPDची काही व्हॅल्यू असेल त्या टाईमला टर्गर प्रेशर हा 0 असणार. नेक्स्ट पॉईंट इज आजच्या टॉपिकचा आपला लास्ट पॉईंट, दॅट इज पाथ ऑफ द वॉटर अक्रॉस द रूट. आतापर्यंत आपण प्रोसेसेस बघितल्या. मग या प्रोसेसेस ॲक्ट कशा होतात आणि वॉटर कसं कंडक्ट होतं फ्रॉम रूट टू द ॲपेक्स ते बघू. दॅट इज पाथ ऑफ द वॉटर अक्रॉस द रूट. सो 3 प्रोसेसेस काल आपण शिकलो, दॅट इज ॲम्बिबिशन, डिफ्युजन अँड ऑस्मोसिस. या 3 प्रोसेसेस थ्रू वॉटर कंडक्ट होतं. यामध्ये TP जर इन्क्रीज झाला तर DPD डिक्रीज होणार. मी आधीच सांगितलं की TP आणि DPD हे दोन अपोजिट कन्सेप्ट्स आहे. सो TP इन्क्रीज झाला तर DPD डिक्रीज होणार. आता ही एका सेलची कंडिशन आहे, मग जो ॲडजस्टंट सेल असणार तिथे DPD हा इन्क्रीज असणार तर TP डिक्रीज असणार. मग या अशा सेल्समध्ये जे सेल आहे ते वॉटर सक करणार. एका सेलने वॉटर सक केलं तर तिथे टर्जिडिटी क्रिएट होणार आणि टर्जिडिटी जर क्रिएट झाली तर ऑब्वियसली ऑस्मोटिक प्रेशर इन्क्रीज होणार. मग ऑस्मोटिक प्रेशर इन्क्रीज झालं तर त्या सेलमध्ये सोल्यूटचे जे एंट्री आहे ते स्टॉप होणार. दॅट इज आपण ऑस्मोटिक प्रेशरमध्ये शिकलो, दॅट इज जे प्रेशर क्रिएट होतं ते सोल्यूटच्या एंट्री स्टॉप करण्यासाठी क्रिएट होतं. दॅट इज जेव्हा TP इन्क्रीज होणार DP डिक्रीज होणार एका सेलमध्ये, मग त्याचा जो ॲडजस्टंट सेल असणार त्यामध्ये DPD इन्क्रीज होणार. DPD इन्क्रीज झालं तर जो सेल आहे तो वॉटर सक करणार. मग एका सेलमध्ये जर वॉटरची एंट्री होत आहे तर तिथे ऑब्वियसली ऑस्मोटिक प्रेशर क्रिएट होणार. अशा प्रकारे फ्रॉम वन सेल टू अनादर सेल वॉटर ट्रान्सफर होतं बाय क्रिएटिंग TP अँड DPDची जे रेट आहे ते डिक्रीज इन्क्रीज होऊन फ्रॉम वन सेल टू अनादर सेल वॉटर कंडक्ट केलं जातं. मग आता वॉटर कंडक्ट कोणत्या वेनी होतं, दॅट इज टर्जिड कॉर्टिकल सेल टू इनर कॉर्टिकल सेल. मीन्स एक टर्जिड सेल जिथे वॉटर प्रेझेंट आहे, वॉटर प्रेझेंट असल्यावरच टर्जिडिटी तिथे क्रिएट होणार. एका टर्जिड सेलमधनं दुसऱ्या सेलमध्ये जिथे टर्जिडिटी नाही आहे त्या सेलमध्ये जो इनर कॉर्टिकल सेल आहे त्यामध्ये वॉटर एंटर होणार. दॅट इज फ्लो ऑफ वॉटर फ्रॉम टर्जिड कॉर्टिकल सेल टू इनर कॉर्टिकल सेल. मग आता एखादी गोष्ट फ्लो होत आहे तर त्यासाठी ग्रेडियंट ऑफ सक्सेशन प्रेशर डेव्हलप्स फ्रॉम सेल ऑफ एपिब्लेमा टू द कॉर्टेक्स रूट. काल आपण शिकलो की एपिब्लेमाचे सेल्स प्रेझेंट असतात ज्यामुळे रूट हेअर्स डेव्हलप होतात. सो दॅट इज ग्रेडियंट ऑफ सक्सेशन प्रेशर डेव्हलप फ्रॉम सेल ऑफ एपिब्लेमा टू द कॉर्टेक्स सेल.
मीन्स एपिब्लेमा टू कॉर्टेक्स ऑफ रूटचे जे सेल्स आहे त्यामध्ये ग्रॅडियंट ऑफ सक्सेशन प्रेशर क्रिएट होणार. तर ग्रॅडियंट ऑफ सक्सेशन प्रेशर क्रिएट झालं त्यामुळे जे वॉटर आहे फ्रॉम वन सेल टू द अप्पर सेल असं पास होणार जस्ट बिकॉज ऑफ ग्रॅडियंट ऑफ सक्सेशन प्रेशर. मग वॉटरचा जो फ्लो आहे फ्रॉम रूट टू द झायलम तो कसा असतो. आता झायलम म्हणजे हे कंडक्टिव्ह टिश्यूज असतात जे वॉटर आणि मिनरल्स थ्रू द होल प्लांट बॉडी कॅरी करतात. सो पहिले वॉटर रूटमध्ये येणार, त्यानंतर ते कॉर्टेक्समध्ये, त्यानंतर ते एपिडर्मिस आणि त्यानंतर ते प्रोटोझायलममध्ये फ्लो होणार. दॅट इज फ्लो ऑफ वॉटर फ्रॉम रूट टू कॉर्टेक्स टू एपिडर्मिस अँड टू द प्रोटोझायलम. हे झालं आपला पाथ ऑफ द वॉटर अक्रॉस द रूट. मग या जे वॉटर अक्रॉस द रूट फ्लो होतं याचे दोन टाईप्स आहे. दॅट इज ॲपोप्लास्ट अँड सायमोप्लास्ट. ॲपोप्लास्ट म्हणजे वॉटर आहे रूट थ्रू जे पास होतं ते सेल वॉल आणि इंटरसेल्युलर स्पेसमधलं पास झालं सो दॅट इज ॲपोप्लास्ट. आणि जर ते वॉटर एका सेलमधनं दुसऱ्या सेलमध्ये पास झालं सो दॅट इज सायमोप्लास्ट. जर सेल वॉल आणि इंटरसेल्युलर स्पेसमधनं पास झालं दॅट इज ॲपोप्लास्ट आणि एका सेलमधनं दुसऱ्या सेलमध्ये पास झालं दॅट इज सायमोप्लास्ट. सो दिस इज फ्लो ऑफ वॉटर. मग एक छोटी कन्सेप्ट आहे दॅट इज रूट प्रेशर. रूट प्रेशर काय असतो, जेव्हा वॉटर कंडक्ट होतं अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी. मीन्स आता रूटमधनं वॉटर फ्लो होणार तर मग जे रूटचे वॉल्स आहेत ते ऑब्वियसली काही ना काही प्रेशर एक्झर्ट करणार रूटवर. ते जे प्रेशर आहे दॅट इज रूट प्रेशर. आणि त्याच प्रेशरमुळे जे वॉटर आहे ते अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी कंडक्ट होतं. मीन्स खालपासनं तर ॲपेक्सपर्यंत फ्लो होतं जस्ट बिकॉज ऑफ रूट प्रेशर. सो आपण पाथ ऑफ वॉटर अक्रॉस द रूट शिकलो. त्यामध्ये पहिले कंडिशन्स आणि हे दोन टाईप्स. ते आपण आजचा टॉपिक स्टार्ट केला होता ऑस्मॉटिक प्रेशर, त्यानंतर इम्पॉर्टन्स ऑफ टर्गर प्रेशर अँड इम्पॉर्टन्स ऑफ ऑस्मॉसिस. त्यानंतर एक फॅसिलेटेड डिफ्युजन शिकलो की त्यामध्ये मीडिएटर थ्रू डिफ्युजन कॅरी होतं. त्यानंतर वॉटर पोटेन्शियल बघितलं, त्याच्या कंडिशन्स बघितल्या. मग फॅक्टर अफेक्टिंग वॉटर ॲब्झॉर्प्शन बघितलं आणि त्यानंतर प्लाझ्मोलिसिस. सो दिस इज ऑल अबाउट टुडेज टॉपिक. यानंतरचा जो टॉपिक आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत. तुम्हाला या टॉपिकबद्दल काही क्वेरीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये इन्फॉर्म करा आणि तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. थँक्यू.